बघा प्रॉब्लेम सेट 3 या मधला क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये आपण मागच्या व्हिडिओ मध्ये 5 पर्यंत पाहिले होते करेक्ट अल्टरनेटिव, त्यातला जो 6 नंबरचा आहे तो बघूया. काय बघा 6 नंबरचा, इन एन एपी फर्स्ट टू टर्म्स आर, एपी मध्ये फर्स्ट टू टर्म्स आर, कोणते टर्म्स आहेत फर्स्ट टू टर्म्स, त्यामध्ये निगेटिव 3 4 देन फाइंड 21st टर्म. तर 21व्या नंबरचा टर्म कोणता आहे म्हणताय, बरोबर आहे. फर्स्ट टू टर्म्स दिलेत म्हटल्यावर ए माहिती आहे आपल्याला, ए इज इक्वल टू काय असणार, निगेटिव 3. डी कसा काढला जात आहे, T2 - T1, T2 किती आहे 4 -3, 4 मायनस इंटू मायनस प्लस 3, 4 प्लस 3 किती आलं रे, 4 प्लस 3 आहे 7, मग डी किती भेटला 7. आता कोणतं काढायचं आपल्याला, T21st, टी एनचा फॉर्म्युला, टी एन इज इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 इंटू डी. T21 इज इक्वल टू ए किती आहे, निगेटिव 3, निगेटिव 3, त्यानंतर प्लस एन किती आहे, 21 मायनस 1 इंटू डी किती रे, डी आहे 7, निगेटिव 3 प्लस 21 मायनस 1 20 इंटू 7, निगेटिव 3 7 2 14 140 मधून 3 गेले किती राहिले 137. T21st किती आला 137, 137. कोणत्या नंबरचा ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर सी, जो सी नंबरचा ऑप्शन आहे तो आहे कोणत्याचा, क्वेश्चन नंबर फर्स्ट मधला 6चा ऑप्शन आहे, सी नंबरचा ऑप्शन. ठीक आहे, त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर 7. बघा क्वेश्चन नंबर 7, इन एन फॉर एनी एपी, एक कोणती तरी अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे, त्यात डी दिले आहे, डी इज इक्वल टू 5, डी इज इक्वल टू 5, देन T18 मायनस T13, T18 मधून T13 लेस करा म्हटलंय, बट या ठिकाणी ए जो आहे की नाही, ए तर या ठिकाणी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे की नाही, डी जो आहे तो डी, डिफरन्स जो आहे तो डिफरन्स ठेवायचा, डिफरन्स ठेवल्याच्या नंतर तुम्हाला फर्स्ट टर्म बी भेटल, किंवा तुम्ही एक काम करायचं, या टर्ममधून हे टर्म मायनस करायचं, लेस तुम्हाला जो सप्रॅक्टिंग भेटल. बघा T18 - T13 म्हणजे 18 - 13 इज इक्वल टू काय भेटतं, 5, म्हणजे जो या ठिकाणी तुम्हाला काय काढायला सांगितलं आहे, जो डिफरन्स आहे की नाही, तो डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी विचारलेला होता, मग तो डिफरन्स किती येईल बघा, तो डिफरन्स भेटल जो आपल्याला प्रॉब्लेम सेटमध्ये दिलेला आहे, तो डिफरन्स किती भेटेल बघा, तो आहे डिफरन्स सी, जो ऑप्शन दाखवलेला आहे, 85 25. बरं एक मिनिट इकडे बघा, हा T18 आहे, T18च्या जागेवर आपण एजनुसार जर मानला कॉमन मल्टिपल, फर्स्ट टर्म ए कन्सिडर केला, T18 काय भेटणार, ए प्लस 18 - 1 इंटू डी किती आहे 5, किती भेटणार 17, ए प्लस 17 × 5, ए प्लस 17 × 85, बरोबर आहे, ए प्लस 85 आलं. त्यानंतर T13, ए प्लस 13 - 1 × D 5 आहे, ए प्लस 12 × 5, ए प्लस 60,
हा माइनस करायचा पंच्याऐंशी मधून, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येतं टी एटीन मायनस टी थर्टीन इज इक्वल ए प्लस 85 मायनस ए प्लस 60, ए प्लस 85 प्लस मायनस मायनस प्लस मायनस मायनस, ए ए कॅन्सल झालं, 85 मधून 60 गेले, किती राहिले 25 भेटलं, म्हणजे याचा ऑप्शन कोणता आहे, ऑप्शन आहे सी, सी ऑप्शन भेटला. किंवा तुम्ही त्याला शॉर्ट मेथड असे करू शकतात, बघा टी 18 मायनस टी 13 इज इक्वल टू, डिफरन्स किती भेटला 5, मग या ठिकाणी 5 × d करायचा, मग 5 × d किती होता 5 = 25, असं बी करू शकतात तुम्ही. या दोघांची वजाबाकी करा, 18 आणि 13 आहेत, 18 मधून 13 गेले, 18 मधून 13 मायनस केले, किती राहिले बरं 5, गुणवले डी करा 25, कळलं, ऑप्शन नंबर सी. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 8, 8 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो बघूया. 8 बघा, 8 नंबरचा काय क्वेश्चन आहे, सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिपल्स ऑफ 3 इज, सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिपल ऑफ 3, म्हणजे 3चा जो टेबल आहे तो 5 मल्टिपल घ्यायचा आणि त्यांची बेरीज म्हणते आहे की नाही, आपल्याला आता बेरीज काढायची आहे, पण कोणती यायची बघा सम करून, हे की नाही, त्या ठिकाणचा जो सम करायचा आहे आपल्याला 8 नंबरचा, तर त्याची सम करून आपल्याला त्याची ॲडिशन म्हणते किती येईल म्हणते. आता बघा 3चा पाडा कितीपर्यंत म्हणायचा आहे, फर्स्ट 5 मल्टिपल 3 × 3 = 6 3 × 9 3 × 12 3 × 5 = 15, किती होणार मग बघा 9 × 9 = 18 18 × 12 किती होणार 18 × 12 40 40 18 × 12 43 होणार, 40 × 15 किती होणार 55 व्हायला लागले, बरोबर आहे की नाही. परंतु आपल्याला या ठिकाणी म्हटलं आहे सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिपल ऑफ 3, म्हणजे 5 × 2 = 10 5 × 10 = 15, जर हे बघितलं तर हे किती होतात बघा 20 30 व्हायला लागलेत, पण आपल्याला सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिपल ऑफ 3 म्हटलं आहे, म्हणजे 3चा जो टेबल आहे तो 5 वेळेस घ्यायचा आहे, बघा बरं मग 1 2 3 4 आणि 5, म्हणजे या ठिकाणी n 5 येणार आहे आणि त्यांची सम विचारली, म्हणजे सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिपल्स ऑफ 3 3 × 2 = 7 3 × 9 3 × 12 3 × 5 = 15, हे की नाही. मग आता यांची सम म्हटलं आहे, मग सम म्हटल्यावर कोणता फॉर्म्युला असतो, एस एन एन अपॉन 2, किंवा तुम्ही इन ब्रॅकेट टी 1 प्लस टी एन लास्ट टर्म एस 5 सम ऑफ द फर्स्ट 5 नंबर्स 5 upon 2 इन ब्रॅकेट टी 1 किती आहे 3 प्लस लास्ट टर्म टी एन म्हणजे 15 आहे, किती येणार 5 upon 2 × 18 बरोबर आहे अपॉन 1 2 ने डिवाइड करा किती आलं 9 9 5 = 45 45, म्हणजे सम ऑफ द फर्स्ट 5 टर्म्स किती आलं 45, याचं ऑप्शन आहे ऑप्शन नंबर ए, ए ऑप्शन आहे त्याचा, सम ऑफ द फर्स्ट 5 मल्टिपल्स ऑफ 3 इज, म्हणजे 3 जो आहे 1 2 3 4 and 5 5 मल्टिपल घ्या म्हटलंय आणि पुन्हा नंतर त्यांची काय करा सम करा म्हटलंय, सम म्हणलंय म्हणून आपण एस एनचा फॉर्म्युला या ठिकाणी वापरलेला आहे. त्याच्यानंतरचा आहे क्वेश्चन नंबर 9, क्वेश्चन नंबर 9 नंबरचा क्वेश्चन आहे 15 10
bio, then is AP, sum of the first 10 term is, so on, infinite. बेरीज करा म्हटले सगळ्यांचे फर्स्ट 10 टर्म आणि सम ऑफ फर्स्ट 10 टर्म्स सम ऑफ फर्स्ट 10 टर्म 10 पदांची बेरीज काढा म्हटलं 10 टर्म्स ए 15 डी टी 2 मायनस टी 1 10 मायनस 15 किती येणार निगेटिव 5 ए भेटला 15 डी भेटला निगेटिव 5 आता आपल्याला काय काढायचं आहे आणि एन पण भेटला एन इज इक्वल टू काय 10 सम ऑफ फर्स्ट म्हटलंय म्हणजे एस एन एन अपॉन 2 इन ब्रॅकेट 2a प्लस एन मायनस 1 इंटू डी सम ऑफ द 10 नंबर 10 upon 2 in bracket 2 into 15 plus n kiti hai 10 10 minus 1 into d kiti re d ahe negative 5 2 5 is a 10 sum of the first 10 number is equal to 5 in bracket 15 2 is 30 plus 9 into 5 negative 5 5 in bracket 30 minus 45 5 into plus minus minus chinna mota sankhyecha 15 निगेटिव 75 15 पाची 75 निगेटिव 75 जो ऑप्शन आहे याचा ऑप्शन नंबर ए ए जो आहे तो 9 नंबर्स ठीक आहे 15 10 5 सो इन्फिनिट त्यानंतरचा आहे क्वेश्चन नंबर 10 फर्स्ट मधला क्वेश्चन नंबर 10 क्वेश्चन नंबर 10 10 नंबरचा क्वेश्चन आहे बघा इन एन एपी फर्स्ट टर्म इज 1 म्हणजे ए इज इक्वल टू 1 आहे फर्स्ट टर्म 1 त्यानंतर लास्ट टर्म म्हणजे टी एन लास्ट टर्म किती आहे टी एन आहे 20 लास्ट टर्म 20 आणि पुन्हा दिलंय द सम ऑफ ऑल टर्म इज या सर्व सम ऑफ ऑल टर्म्स सम ऑफ ऑल टर्म इज 399 देन फाइंड टी एन का फाइंड काय करायचं सॉरी टी एन तर दिलेलं असेल देन फाइंड एन तर एन फाइंड करायचं एक बघा आपल्याला लास्ट टर्म दिलाय आणि ए दिलाय बरोबर आहे यावरून अगोदर आपल्याला डी काढावं लागेल ठीक आहे नाही यावरून काय करावं लागेल डी काढावं लागेल आणि पुन्हा सम ऑफचा फॉर्म्युला वापरावा लागेल फर्स्ट टर्म ए इज इक्वल टू 1 टी एन इज इक्वल टू टी एन किती आहे 20 है की नाही ए माहित आहे टी एन माहित आहे पण डी दिलेला नाही मग ए दिलाय म्हणजेच ए म्हणजेच टी वन पण दिलाय टी वन इज इक्वल टू 1 टी एन इज इक्वल टू 20 एस एन सम ऑफ द नंबर एस एन दिला एस एन किती आहे 399 फाइंड काय करायचंय एन म्हणजे जो सम ऑफचा जो फॉर्म्युला आहे सेकंड नंबरचा ज्याला आपण एस एन इज इक्वल टू एन अपॉन टू इन ब्रॅकेट टी वन प्लस टी एन हा जो फॉर्म्युला आहे तो एस एन सम ऑफ द नंबर 399
एन किती आहे फाइंड करायचं आहे. इन ब्रैकेट फर्स्ट टर्म किती आहे 20, सॉरी फर्स्ट टर्म आहे 1 प्लस लास्ट टर्म आहे टी एन 20 अपॉन मध्ये तिकडे आल्यावर इन टू 20 फर्स्ट एन 9 2 18 8 1 9 2 18 ने 19 ला 9 1 3 2 6 ने 7 छदस्ताने 21 बराबर एन 21 आला. बघा चला 21 डिवाइड होईल का 21 एक 21 21 2 2 21 3 63 21 4 84 मोठे होते 21 3 63 79 मायनस 63 किती उरले 9 मधून 3 गेले 6 16 आणि 8 घेतले 21 3 63 21 4 21 5 21 6 21 7 27 किंवा 8 68 नेचे 21 8 मग एन बरोबर किती आला 38 एन इज इक्वल टू आलं 38. बघा एन इज इक्वल टू 38 ऑप्शन नंबर बी आहे. बी नंबरचा ऑप्शन आहे बी बी नंबरचा ऑप्शन क्वेश्चन नंबर 10 मधला जो फर्स्ट मधला काय होता लास्ट नंबरचा क्वेश्चन होता त्याचं ऑप्शन आलं ऑप्शन नंबर 38 त्याचा ऑप्शन नंबर बी. ठीक आहे हा झाला क्वेश्चन नंबर फर्स्ट कंप्लीट है कि नाही. आता बघायचं आपल्याला क्वेश्चन नंबर सेकंड सेकंड नंबरचा क्वेश्चन बघा. क्वेश्चन नंबर टू क्वेश्चन नंबर टू जो आहे बघा काय म्हणते फाइंड द फोर्थ टर्म फाइंड द फोर्थ टर्म फोर्थ टर्म काढा म्हटलंय कोणाचं फ्रॉम द इन इन एपी फ्रॉम द इन इन एपी निगेटिव 11 निगेटिव 8 निगेटिव 5 इन्फिनिट लास्ट आहे 49 आणि काढायचे काय आपल्याला फाइंड द फोर्थ टर्म फ्रॉम द एन इन एन एपी त्या अरिथमेटिक प्रोग्रेशन मधले जे शेवटचे चार टर्म्स काढा म्हटलंय फाइंड द फोर्थ टर्म. बरोबर आहे की या अरिथमेटिक प्रोग्रेशन मध्ये जे असणारे शेवटचे चार टर्म आहेत हे इकडचे आहे की नाही चार टर्म म्हणताय. मग आता एक लक्षात ठेवा आता शेवटचे टर्म्स काढायचे म्हटल्याच्या नंतर आपल्याला यानुसार एकूण किती टर्म आहेत हे बघावं लागतील आपल्याला है की नाही. मग एकदा अगोदर काढताना आपण काय करूया जे गिवन अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे त्यामधले दिलेल्या टर्मनुसार कन्सिडर करूया टी वन निगेटिव 11 टी टू निगेटिव 8 मग डी काढायचं आपल्याला फर्स्ट टर्म ए इज इक्वल टू निगेटिव 11 डी टी टू मायनस टी वन टी टू किती रे टी टू आहे निगेटिव 8 निगेटिव 8 मायनस टी वन किती आहे निगेटिव 11 निगेटिव 8 निगेटिव इंटू निगेटिव पॉझिटिव्ह 11 मायनस 8 किती आला 3 म्हणजे कॉमन डिफरन्स किती भेटला डी इज इक्वल टू 3 आहे की नाही. माझा 3 भेटल्याच्या नंतर आपल्याला काय विचारलंय की लास्ट फोर टर्म एन एनचे कडाचे चार टर्म्स काढा म्हटलंय. मग आपण अगोदर काय करूया ए पण माहिती आहे आपल्याला टी वन इज इक्वल टू निगेटिव 11 आहे टी एन पण माहिती आहे 49 आहे डी पण माहीत झाला 3 आहे. आपण एन फाईन करू अगोदर काय फाईन करूया एन फाईन करूया. मग आता एन फाईन केल्याच्या नंतर आपल्याला टर्म्स भेटतील. हां चला एन म्हटल्यावर किती नंबर आहेत ते बघूया टी एन इज इक्वल टू ए प्लस एन मायनस 1 इंटू डी ए किती आहे निगेटिव 11 प्लस एन काढायचं आहे एन मायनस 1 इंटू डी किती रे टी एन पण माहिती आहे ना 49 डी किती आहे 3 आहे 49 इज इक्वल टू निगेटिव 11 3 इंटू एन
3n minus 3 ला 3 हाँ बघा minus 3 minus 11 3n minus minus plus चिन्ह minus 11 3 14 ये minus 14 आहे तिकडे आले आवा plus 14 होती 3n is equal to 49 अधिक 14 50 67 का 63 n is equal to 63 upon 3 तीन दोनी सान तीन एक तीन n is equal to किती आहे टोटल नंबर्स आहे 21 21 नंबर आहे मग 21व्या नंबरचा टर्म किती आहे 21व्या नंबरचा टर्म किती आहे 49 t 21 is equal to 49 t 20 20व्या नंबरचा टर्म किती असणार d किती आहे 3 यातून 3 माइनस करा का प्लस करावा लागेल सांगा आपल्याला माहित आहे t1 वरून t2 त्याच्या अगोदरचं टर्म म्हटले आपल्याला इथं है कि नहीं मग अगोदरचं टर्म म्हटले म्हटल्यावर काय होणार मग बघा इथे सिक्वेन्स कसा होता 11 च्या नंतर 8 5 निगेटिव्ह पुन्हा पॉझिटिव्ह 49 पर्यंत गेले म्हणजे याचा अर्थ 49 पेक्षा कमी 49 मधून 3 मायनस करा किती भेटले 46 त्यानंतर t19 43 आणि t18 किती भेटणार 40 म्हणजे लास्ट आहेत लास्ट 4 टर्म्स किंवा एंड 4 टर्म एंड 4 टर्म आर 40 43 46 and 49 हे लास्ट टर्म भेटले लास्ट 4 टर्म शेवटचे जे 4 टर्म म्हटलं होतं आपल्याला ही की नाही थोडासा क्वेश्चन वेगळा दिलाय वेगळा कसा क्वेश्चन म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी की त्यांनी आपल्याला जो लास्ट 4 टर्म म्हटलाय किंवा असंही म्हटलं जाऊ शकतंय एंड द फोर्थ टर्म शेवटीपासून चौथ्या नंबरचं टर्म मग शेवटपासून चौथ्या नंबरचं टर्म जर म्हटलं तर कितव्या नंबरचं 18व्या नंबरचं हे 40 म्हटलं होतं 19व्याचं 43 20व्या नंबरचं 46 21व्या नंबरचं 49 म्हणजे अगोदर आपल्याला एन काढावं लागलं म्हणजे किती नंबर आहेत हे कळालं आपल्याला किती नंबर आहेत 21 नंबर आहेत आणि तिथून एंड ऑफ 4 टर्म्स आणि चौथ्या नंबरचं टर्म म्हटलंय मग चौथ्या नंबरचं कोणतं 49 मधून 3 मायनस केले 46 43 आणि 40 म्हणजे ते 40 T18 18व्या नंबरचा टर्म विचारला होता ठीक आहे कळाला क्वेश्चन नंबर 2 त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर 3 क्वेश्चन नंबर 3 बघूया सेकंड नंबर कळालं का अगोदर एन काढून घ्या आणि नंतर 3 मायनस करत आलो होतो आपण पाठीमागे चौथ्या नंबरचा विचारला होता आपल्याला म्हणजे शेवटपासून चौथ्या नंबरचा टर्म कोणता असाय तो कितव्या नंबरवर आहे हे माहीत असणं गरजेचं होतं ते 18व्या नंबरवर होता आहे की नाही तो नंबर जो आहे तो क्वेश्चन नंबर 3 प्रॉब्लेम सेट मधला क्वेश्चन नंबर 3 बघा काय म्हणते क्वेश्चन नंबर 3 इन एन ए पी द 10th टर्म T10 10th टर्म T10 किती आहे इज 46 है सम ऑफ द 5th एंड 7 टर्म्स सम ऑफ T5 प्लस एंड T7 इज इक्वल टू T5 प्लस T7 इज इक्वल टू 52 T5 प्लस T7 इज इक्वल टू 52 फाइंड द AP तर अरिथमेटिक प्रोग्रेशन काढा म्हटलंय आता बघा आपल्याला अरिथमेटिक प्रोग्रेशन करायची फाइंड काढायची बरोबर आहे अगोदर दिलेली कंडिशन बघूया T10 इज इक्वल टू 46 ठीक आहे आणि या दोघांची सम म्हटलंय मग आता आपल्याला इथं आपण अगोदर काय करूया फर्स्ट टर्म इज इक्वल टू ए लेट फर्स्ट टर्म ए एंड कॉमन डिफरेंस डी फर्स्ट टर्म ए एंड कॉमन डिफरेंस डी कन्सिडर केला आता T10 दिले आपल्याला अगोदर मग TN चा फॉर्म्युला वापरावा लागला TN इज इक्वल टू ए प्लस एन मायनस वन इन टू डी T10 इज इक्वल टू ए प्लस 10 मायनस 1 इन टू डी T10 किती रे 46
46 is equal to a plus 9d. फर्स्ट नंबर से इक्वेशन भेटलं त्याला आपण असंही म्हणू शकतो वाटलं तर बघा इकडे therefore a plus 9d is equal to 46. फर्स्ट नंबरचं इक्वेशन भेटलं. T5 चं पण काढून घ्यावं लागेल. T5 is equal to a plus 5 minus 1 into d. किती येणार मग? a plus 4d. आणि नंतरचं भेटणार T7. a plus 7 minus 1 into d. a plus 6d. therefore या दोघांची सम म्हणजे T5 plus T7 is equal to a plus 4d plus a plus 6d. दोघांची बेरीज करा. दोघांची बेरीज किती येणार मग? a plus a 2a plus या दोघांची बेरी दिली बघा किती म्हणतंय 52. मग इथं काय येणार? 52 52 इज इक्वल टू दोघांची सम 52 म्हटलंय ना. हां बघा 2a plus 10d 52 डिवाइड बाय 2 करा. डिवाइड बाय 2 2 ने जर डिवाइड केलं तर काय येणार मग? a plus 5d इज इक्वल टू 26. 26 2 52. आता आपल्याला या ठिकाणी a कॉमन भेटला आहे की नाही. a जो आहे इक्वेशन नंबर फर्स्ट अँड सेकंड बाय सबट्रॅक्टिंग काय करावं लागणार? सबट्रॅक्टिंग करावं लागणार. a प्लस 5d इज इक्वल टू 26 आणि a प्लस 9d इज इक्वल टू 46. पॉझिटिव्हचा निगेटिव्ह, पॉझिटिव्हचा निगेटिव्ह, पॉझिटिव्हचा निगेटिव्ह, a एलिमिनेट झाला. निगेटिव्ह 4d इज इक्वल टू निगेटिव्ह 20. निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह. d इज इक्वल टू 20 डिवाइड बाय 4. 4 5 20. डी इज इक्वल टू 5 भेटला. आता d ची व्हॅल्यू पुट करावं लागेल. d इज इक्वल टू 5 पुट इन इक्वेशन नंबर सेकंड. सेकंड नंबरच्या इक्वेशनमध्ये पुट करूया. काय सेकंड इक्वेशन आहे? a प्लस 5d इज इक्वल टू 26. a 5 इंटू 5 इज इक्वल टू 26. a प्लस 25 इज इक्वल टू 26. 26 मायनस 25 a इज इक्वल टू काय आला? 1. म्हणजे फर्स्ट मीन दे आर फॉर T1 इज इक्वल टू 1. T1 प्लस डी T1 किती आला? 1 प्लस डी किती आहे? 5. 5 प्लस 1 इज इक्वल टू 6. सिमिलरली 6 प्लस 5 11. मग अरिथमॅटिक प्रोग्रेशन काय भेटणार? देअरफॉर एन ए पी ए काय भेटणार मग अरिथमॅटिक प्रोग्रेशन? बघा T1 भेटलं होतं 1, T2 6, T3 11, इन्फिनिट हे भेटणार 1 6 11 16. या स्वरूपात जे आहे ते अरिथमॅटिक प्रोग्रेशन तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. हा झाला क्वेश्चन नंबर जो होता तो क्वेश्चन नंबर 3 जो आहे तो या ठिकाणी कंप्लीट झाला आहे की नाही. म्हणजे फर्स्ट सेकंड आणि हा क्वेश्चन नंबर 3 थर्ड झाला. ठीक आहे, त्यानंतरचा बघूया पुढचा क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन नंबर 4 आहे की नाही. 4 नंबरचा जो दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी तो क्वेश्चन नंबर बघूया. क्वेश्चन नंबर 4 बघा काय क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 आहे द ए पी इन विच फोर्थ टर्म इज 15. T4 इज इक्वल टू निगेटिव्ह. T4 फोर्थ टर्म इज निगेटिव्ह 15 आणि नंतर 9 टर्म T9 इज इक्वल टू
नेगेटिव 30. फाइंड सम ऑफ फर्स्ट 10 नंबर्स. फाइंड द सम ऑफ फर्स्ट 10 नंबर. बघा, लेट फर्स्ट टर्म ए आणि कॉमन डिफरन्स, कॉमन डिफरन्स किती कन्सिडर केला, डी. टी फोर म्हणताय, टी फोर इज इक्वल टू निगेटिव 15. टी एन इज इक्वल टू ए प्लस एन मायनस वन इन टू डी. टी एन बरोबर आहे, टी फोर ए किती आहे, एन फोर आहे, फोर मायनस वन इन टू डी किती रे, डीला डीच कन्सिडर केला आपण. टी फोर किती आहे, निगेटिव 15. ए प्लस थ्री डी है कि नहीं, मग काय क्वेश्चन भेटणार, ए प्लस थ्री डी इज इक्वल टू निगेटिव 15. फर्स्ट नंबरचं इक्वेशन भेटलं. आता सेकंड नंबर, सेकंड नंबरमध्ये काय म्हटलंय, टी नाईन इज इक्वल टू निगेटिव 30. टी नाईन इज इक्वल टू ए प्लस नाईन मायनस वन इन टू डी. टी नाईन किती रे, निगेटिव 30. ए प्लस नाईन मायनस वन एट, एट डी. मग इक्वेशन काय भेटणार, ए प्लस एट डी इज इक्वल टू निगेटिव 30. हे सेकंड इक्वेशन भेटलं. आता काय करावं लागेल आपल्याला, इक्वेशन नंबर फर्स्ट अँड सेकंड बाय सबट्रॅक्टिंग. इक्वेशन नंबर फर्स्ट अँड सेकंड बाय सबट्रॅक्टिंग. एक लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्हाला दोन टर्म दिले असतील त्यावेळेस एक टर्म इलिमिनेटच होत असता. ए प्लस एट डी इज इक्वल टू निगेटिव 30 अँड ए प्लस थ्री डी इज इक्वल टू निगेटिव 15. पॉझिटिव्हचं निगेटिव्ह, पॉझिटिव्हचं निगेटिव्ह, निगेटिव्हचं पॉझिटिव्ह, ए ए कॅन्सल. एटमधून थ्री लेस केले 5d, 30मधून 15 गेले, प्लस मायनस मायनस चिन्ह मोठ्या संख्येचं. d इज इक्वल टू निगेटिव 15 डिवाइड बाय 5, 5 3 जा 15. d इज इक्वल टू निगेटिव 3 आला. मग काय म्हणता येईल तुम्हाला, d इज इक्वल टू निगेटिव 3 पुट इन इक्वेशन नंबर फर्स्ट. फर्स्ट इक्वेशनमध्ये पुट करा, a प्लस 3d इज इक्वल टू निगेटिव 15. ए प्लस 3 इंटू निगेटिव 3 इज इक्वल टू निगेटिव 15. निगेटिव पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह. ए इज इक्वल टू किंवा ए मायनस 3 इंटू 3 9 निगेटिव 15. ए इज इक्वल टू निगेटिव 15 है की नाही, हा 15 राहिला, प्लस मायनस मायनस 3 3 9, हा पुढं गेल्यावर प्लस झाला. 15मधून 9 गेले, किती राहिले, निगेटिव 6, 9 6 15, प्लस मायनस मायनस चिन्ह मोठ्या संख्येचं. ए भेटलं, ए इज इक्वल टू निगेटिव 6, देअर फॉर डी इज इक्वल टू निगेटिव 3. डी पण भेटला निगेटिव 3. आता काय काढायचं आपल्याला, फाइंड द सम ऑफ फर्स्ट 10 नंबर, 10 नंबरची एस एन, 10 एस एन इज इक्वल टू एन अपॉन टू इन ब्रॅकेट 2a प्लस एन मायनस वन इन टू डी. एस 10 10 अपॉन टू 2 इन टू निगेटिव 6 प्लस 10 मायनस वन इन टू डी किती आहे, निगेटिव 3. 5 प्लस मायनस मायनस 12, 10मधून 1 गेले 9, प्लस मायनस मायनस 9 3 27. 6 2 जा 12, निगेटिव 12, 10 मायनस 1 9, 9 इंटू 3 27, 27 प्लस 12, 5 इंटू मायनस मायनस प्लस 7 2 9 39. 9 5 45 5 44 5 3 15 4 19, निगेटिव 190
5. Sum of the first 10 number is negative 195. एवढं उत्तर आलं त्याचं. ठीक आहे, जो या ठिकाणी आलेला आहे तो आपल्याला निगेटिव्ह. क्वेश्चन नंबर जो या ठिकाणी होता निगेटिव्ह क्वेश्चन नंबर 4, याचं आन्सर आलं सम ऑफ द फर्स्ट 10 नंबर इज निगेटिव्ह 195. हे आलं आन्सर याचं. ठीक आहे, हा झाला क्वेश्चन नंबर 4. जो नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5, तो आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. चालतंय.